तात्या तुम्हाला या वर्षाना सर्वात महत्वाना दौरा कोणता होता? हा दौरा महत्वाना होता रे भाऊ, पण पुरी दुनिया फिरेल मी, पण खानदेश दौरा सारखा दौरा कधी जाय नाही. अरे बाप, त्या सांजऱ्या आणि त्या चकल्या आणि त्या गुन्ह्या, अरे बाप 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 बाप, आंबाना रस. सांजऱ्या, घुन्या का आंबान रस काय आवडणं नेमकं तुमले? अरे भाऊ त्या सांगद्र्या आणि चकल्या ते काहीच नाही. खापरवरनी पुरणपोळी एक नंबर होती. 2 दिन खाते मी पुरणपोळी, पोट बरी खाते. मग आंबान रस डटाळा आणि चालना झाला आंबान रस आणि ताटलीवर ताटले आंबा. हो मग गो मी झोका खेळाले, झोका खेळणार मग गाणं चालणार भाऊ, आथानी कैरी तथानी कैरी तात्या झोका खाय हो तटून गो मग पत्ता खेळाले. मग रम्मी 3 पत्ती आणि फटकीन झटके हो बयाना खानदेशी पोरून तो झटके टाका माले रुपये ठेवणे की जमा. पण पोर बैरा वगैरे भलता भारी पोर द्या, 1-1 रुपया जमा करीन मला सायकलवर शेवट अमेरिका छोड देना.